अरे वाघाचा आवाज येतोय. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर काही जी तुम्हाला हिडन प्लेस माहिती आहे का? भावा पायऱ्या बघू शकता तुम्ही. अरे यार गाईज गाईज ही प्लेस तुम्हाला सांगतो. तुम्हाला यायचं आपला मुंबई गोवा महामार्ग आहे ना, तिथून लोणेरामधून तुम्ही जर आत घुसाल गोरेगावमध्ये, तिथनं थोडा पुढे याल तर तुम्हाला काचले हे गाव दिसेल. तिथेच आहे थोड्याशा दुरीवर. गाईज आम्ही आता वरती चाललोय बघायला. बाई पाणी कुठनं येतंय. पाय घसरतंय ते. पडलो मग. पाऊस असताना आला पाहिजे. काय रे? पाऊस असताना आला पाहिजे. ती अशी पाऊस असताना एवढ्या वर नाही जाता येणार. नाही येतो, आम्ही गेलेलो मागं. गौरव कालसारखा बोलू का इथं पण? हा चप्पल धुऊ दे, चप्पल सरकतो. चल गाईज पाऊस शकता आम्ही आलोय इथं. चल मस्त वाटतं पाण्यात जरा. अरे इथे चल पाण्यात ना. काय पाण्यात नाही. पाईप फुटला इथला. काय रे पाईप फुटलाय. पाण्यातून जायचा. मग चल आता, तुला काय इथं कोण धरतंय? तो एवढा गेला पोरगा. हे इथं जर किरवा आला तर आपण पकडू. काय घालून आलाय वे स्वराज. ए ह्यानी लुंगी घातली. एवढी मोठी जी ट्रॅक पॅन्ट आहे माझी, कुठली? ओव्हर साईज आहे काय. हे इथं वरती एक मस्त हे आहे, पठार आहे. वेदू बस इथून येतो पाणी. नाही अजून वरती आहे. चल ना वाडा बघायला जाऊ. वाड्यात कोणी धरलं तर आपल्याला इथं कार्यक्रम असू दे धरला तर. राम नाम सत्य. वेदू हे रे, तू इथं आला असशील ना? काय अरे वरती अजून नाही. हा पाणी एवढं जायचं आपण ह्याच्यावर नाही. चल ना. नाही. ह्याच्यावर काय करायचं आहे? एक्सप्लोर करायला जायचं होतं ना, इथलं इथंच. काय नाही. जरासं जाऊ ह्याच्या पुढे नाही आला. मग जरासं जाऊ. पाणी बाई अड्या माती बघ. मग काय झाला? डोंगरावर आलो आपण. मग अजून कुठे जातेस? बस हा, चल. हे थांब इथं का आपल्याला हे भेटतील. काय नाही भेटत. हा बघ मी काय घालून आलाय वेदू. चलो गाइस, हम रिवर जा रहे हैं नीचे. गाइस रिवर्स नीचे. वेदूची कॉमेंट. वेदू वेदू शेठ ओ शेठ. या अरे इथे चिखल आहे रे. गाईत पाऊस नसताना येऊ नका, लय मोठा पचका होतो. आम्ही असेच आलेलो फिरायला बोलते, एक्सप्लोर करायला आलेलो, वाडा बघायला आलेलो. अर्ध्याच वाडा बघून आम्ही परत चाललोय. आयला हे अंडी बिंडी भेटायला पाहिजेत ना मोराची. वाट लावून टाकू गाईस. गाईज हे जंगल सफारी. तो गाईज नाही जायचा. नाही आई वाघ येतो. काय अरे त्याच्या हे ह्याचं नाव, शोचं नाव काय? बेअर ग्रिल्स काय? मॅन वर्सेस वाईल्ड. हे अरे वाघाचा आवाज येतोय. नाही आवाज येते कसला. हे वेदू आवाज कसला आला? तो पलतय त्याच्यावर ना. मी शेवटला आहे. अरे कसला थांब थांब. माझी चप्पल आहे यार सर, मला पकडून चालतंय. हा माझी तुला सरकतं. चल असं ब्लॉक होतं नाही. तर गाईज आम्हाला फिरून काय शांती भेटाय ना. आम्ही आलो आता डॅम्पवर. गौरव हे रे, शांतीचं घर कुठं आहे रे? नाही हरवलेलं आपण. लापत आहे काही. शांती लापत आहे. हे कुठं घेतोय कुठं तू? रे रे काही आम्हाला काय शांतीचं घर भेटाय ना. शांती गौरवला भेट. काही पाणी बघा, सुंदर लोकेशन. आम्ही तिथं पोहतो तिथं. गौरव तू नाही ना आलास कधी पोहायला? आलंय तुमच्यासोबत नाही आले. तुला टाकतोय काय पाण्यात? म्हणजे काही इथं
पोरं पोरी बघते ना मला वाटतं मी तिकडं दिसत असेल. गौरव आमचा चॉकलेट बॉय आहे. गौरवच्या पाठी 17 जणी आहेत. ते गौरव तिथं जाऊन हा मला मम्मी पप्पा ब्लॉग बघायचा असेल तर हे असे कामं मी करत नाही तर आज करते. हा घेऊन आलाय मला, हा घेऊन आलाय. नाही गौरव पण नाही घेऊन आलाय. ते काय झालं, मला एका पोरीचा कॉल आला, सॉरी पोराचा कॉल आला. आईला भारी आहे रे. अहो इथं पाण्यात पाय टाकतील साल्या. माझा मोबाईल आहे. नाही टाकत पाण्यात. गौरव चुकत चल इथंच ब्लॉग एंड झाल्यावर मला स्नॅप टाकायचे. हो ए तो बघ तिथे तो कुणीतरी उभा गेले. अरे दिसाय पण नाही ब्लॉगमध्ये. तो दिसला काय तो. मित्रांनो आज बस आजसाठी एवढंच. आम्ही जातो घरी. आता कधी मारतील आम्हाला. बाय बाय सी यू टाटा.